ऑर्गेनाइजेशन फॉर राइट्स ऑफ ह्यूमन महाराष्ट्र की ओर से अपनी मांगों को लेकर आंदोलन करने की चेतावनी दी गई है। ऑर्गेनाइजेशन की ओर से बताया जा रहा है कि 2019 के शासन के आदेशानुसार सेवा समाप्त अधिकारी और कर्मचारी को 8 माह होने पर भी क्षेत्रीय अधिकारियों ने नौकरी पर शामिल नहीं किया है, इसलिए ऑर्गेनाइजेशन की ओर से 7 सितंबर को राज्य भर में जिलाधिकारी कार्यालय के सामने आंदोलन किया जाएगा। अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र सादर करू न शकलेल्या महाराष्ट्र शासनाच्या विविध खात्यातील कर्मचाऱ्यांना यापूर्वी सेवेतून काढले होते। शासनाच्या दिनांक 21/12/2019 शासन निर्णयानुसार त्यांना पुन्हा सेवेत घेण्याचे आदेश देण्यात आले, परंतु हेकेखोर व मुजोर अधिकाऱ्यांनी त्यांना 8 महिने लोटल्यावर सुद्धा अजूनही पुनर्नियुक्ती आदेश दिले नाही। असे जवळपास 4 ते 5 हजार कर्मचारी अजूनही आदेशापासून वंचित आहे, त्यामध्ये शिक्षण विभाग आणि परिवहन विभागातील सेवा समाप्त कर्मचाऱ्यांचा जास्त भरणा आहे। ते आता सेवेत कर्मचारी आहे, त्यांना 11 महिन्याची अधिसंख्य पदाचे आदेश देऊन त्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आलेले आहे। त्यांच्या सेवा 30 नोव्हेंबर 2020 संपुष्टात येणार आहे। अशा कर्मचाऱ्यांना 20 ते 25 वर्ष सेवेमध्ये झालेले आहे, त्यामुळे अशा कर्मचाऱ्यांना सरकारने 30 नोव्हेंबरच्या आत सेवा सातत्याचे आदेश निर्गमित करावे। यासाठी 25 ते 30 वर्ष सेवा झाल्यानंतर त्यांना नोकरीवरून काढणे ही अमानवीय कृती आहे। अशा 50 हजार कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीपर्यंत सेवा सातत्य देण्यात यावे अशी आमच्या संघटनेची मागणी आहे। त्यामुळे सरकारने 8 महिन्यापासून पेन्शन मंजूर केली नसल्यामुळे त्यांची उपासमार होत आहे, तरी शासनाने त्वरित यांना पेन्शनचे लाभ देण्यात यावे। आणि या मागणीसाठी ऑर्गनायझेशन फॉर राईट्स ऑफ ह्युमनच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 7 सप्टेंबर 2020 पासून आमरण उपोषण करण्यात येत आहे।